सबसे पहले तो हमारे सोसाइटी के सदर जनाब मनीर पटेल साहब इनका हर साल हम जो बर्थडे मनाते हैं इसमें मुख्तलिफ खेल के प्रोग्राम्स होते हैं सामाजिक प्रोग्राम्स होते हैं जैसा कि हमने पिछले 28 तारीख को जवाला बाजार और परिसर के लिए खेलों का इनका किया जिसमें संगीत कुर्ची है जो तीसरी चौथी पांचवी के बच्चों के लिए थी इसके बाद स्लो साइकिलिंग है जनरल नॉलेज है दो ग्रुप में पाँचवीं से सातवीं और आठवीं से बारहवीं के लिए चित्रकला स्पर्धा है रंगोड़ी है जिसमें आसपास के स्कूल के बहुत ज़्यादा बच्चों ने जोश व खरोश के साथ हिस्सा लिया और उनके यहाँ पर आज इनाम भी तकसीम किए गए साहब के हाथ से और मान्यवरों के हाथ से और आज सुबह में साहब के जो जहन में एक बात थी कि आज किसानों के लिए जो हालात है मतलब उनके लिए बेहतर नहीं है परेशानी ज़्यादा है उसमें इसके बावजूद भी उन्होंने अपने पेशे को जारी रखा इसलिए उनका क्यों ना इस्तेमाल किया जाए इसलिए आज जौला बाजार और आसपास के अदराब के जो देहात है वहां से कुल 32 किसानों का सम्मान किया गया इस्तकबाल किया गया कि उन्होंने खेती को जिरात को अपना पेशा बनाते हुए अपने जिंदगी और कारोबार को और जिसको हम मतलब निर्भर जिसके ऊपर रहते खेती के ऊपर अन्नदाता की खेती के लिए उसको तो साहब के दिमाग में वो बात बहुत अच्छी रही और लोगों ने भी उस इस काम को बहुत मतलब सराहा कि साहब ने सचमुच में बड़े लोगों का तो कोई भी इस्तेवाल करता है सत्कार करता है लेकिन किसान तो जो, जो खेतकी किस, सम्मान जो किया गया उसमें लोगों को बहुत अच्छा लगा है वो तो कुल बत्तीस किसानों का यहाँ पर सम्मान किया गया इस्तेकबाल किया गया इसी तरीके से हर साल की तरह राज्य स्तरीय समोशाली नृत्य स्पर्धा यहाँ पर आयोजन किया गया है इस साल थे थे। जी जी इस साल की तैदा थोड़ी स्कूलों की बढ़ गई हर साल से उनके बन क्योंकि यहाँ पर बहुत ही अच्छे तरीके से उनको आ, मतलब मौका दिया जाता है खिलाया जाता है और सही जजमेंट बाहर के रखे जाते हैं जी जी के जी तो जो जो टीम अगर किसी वजह से वो इनाम हासिल नहीं करती है लेकिन तब भी वो खुश होकर यहाँ से जाती है की हमारे साथ ना नहीं हुई है और इस पूरे प्रोग्राम को जो इनका किया गया है तो हमको सरपरस्ती हासिल है ही है लेकिन हमारे पूरे यूनिट के जैसा कि एम आई पी जूनियर कॉलेज के, के प्राचार्य उबाड़े सर है कांता पाटिल है, तंत्र विद्यालय के अधीक्षक छिड़के सर है हमारे दोस्त विजय साड़वे साहब है और इसी तरीके से सिद्दीक सर और पूरे यूनिट के एच एम खतीफ सर होंगे अब्दुल इरफान सर होंगे या फिर मोबिन सर होंगे और हमारे उत्तम होंगे सब ने बेहतरीन साथ दिया है यहाँ पर और सबके मेहनतों का ही नतीजा है जो अलहमदिल्ला इतना बेहतरीन तरीके से हमारा सालगिरह का प्रोग्राम इन्हें खाद हुआ हर साल तरह इस साल भी अच्छे से। जी इस साल तो आदी बहुत बहुत अच्छा आदी आदी प्रोग्राम, है, प्रोग्राम, है। प्रोग्राम है हाँ साल। हर साल दो तारीख को साहब का पसंदीदा जो खेल है वॉलीबॉल लेकिन परवनी का इस्तेमाल की वजह से टीमें नहीं आएंगी इसलिए उसको एक दिन आगे बढ़ाकर रखा गया तीन तारीख को क्योंकि ये जो टूर्नामेंट हो रहा है तीन जिलों के दरमियान में ही है हिंगोली और नांदेड़ और और अपने पास परि का इस्तेमाल तो टीमें शायद ज्यादा ना आ सके और यहाँ के लोगों को उनका खेल का देखने का मौका ना मिले इसलिए एक दिन आगे बढ़ाकर तीन तारीख को रखा गया है प्रोग्राम तारीख को इसमें भी जो इच्छुक है उन्होंने हिस्सा लेना बहुत ज्यादा हिस्सा लेती है रात में तकरीबन दो बजे तक तीन बजे तक

नाइक साहब अध्यक्ष थे वो वो अपने साहब के मोहब्बत में उन्होंने अपने वक्त कीमती वक्त को सर्व किया और यहाँ पर हाजिरी दी और पूरा वक्त तो उन्होंने यहाँ पर सर्व किया और साथ के प्रोग्राम को साहब के काम को और जो भी किसानों का इस्तेमाल किया गया उसको बहुत ज्यादा सराहा उन्होंने इसी तरीके से हिंगोली जिला राष्ट्रीय हिंगोली जिला कांग्रेस पार्टी के जो निरीक्षक है शरावन रैपनवार साहब उनके हाथ से पिछले तीन सालों से सोसाइटी मोहम्मद इशाफ होटल मेमोरियल सोसाइटी कैलेंडर के हम छपाई कर रहे हैं जिसकी वजह से यहाँ के अतराफ के पूरे घरों में लोगों को उसका बहुत ज्यादा फायदा हो रहा है बहुत ही कारामद वो तो कैलेंडर साबित हो रहा है तो उसका भी यहाँ पर इजरा किया गया के साथ ही अनिल पतंगे साहब माजी उपाध्यक्ष जिला परिषद के संजय दराडे साहब डॉक्टर तजमल साहब नैनवानी साहब एडवोकेट मोहम्मद अखिल साहब मतलब बहुत लोग सब सब लोग रियाज कुरेशी साहब बसमत से जी असगर पटेल साहब कलनूरी से बालापुर से सभी लोग आ रहे हैं मतलब वो तांता बंधा हुआ है लेकिन इस बारी में एक सबसे खास बात यह रही सर इस साल के प्रोग्राम की हमारे मुल्क के सबका वजीर आजम डॉक्टर मनमोहन सिंह उनका इंतकाल होने की वजह से जो शासकीय दुखोटा जाहिर किया गया है साहब ने अब ये तो पूर्व नियोजित प्रोग्राम था इसलिए इसको रद्द नहीं करते हुए इस साल एक भी हार तुरे का इस्तेमाल नहीं किया गया है ना साहब ने खुद इस मतलब किसी का फूलों से अपना इस्तेकबाल कबूल किया ना यहाँ पर मेहमान का फूलों के जरिए से इस्ते किया गया मतलब उसको दूरी रखा गया था फूल हर बेहतरीन सबसे खास बात रही प्रोग्राम की इसलिए मैं इस प्रोग्राम में जितने भी लोग यहाँ पर आए थे साहब के चाहने वाले साहब के खरीबी साहब के अजीज उन्होंने यहाँ अपना कीमती वक्त देकर हमारे प्रोग्राम पर आए साहब के एक आवाज़ पर आए एक दावत पर आए इसलिए उन तमाम का हम एम कैंपस की के तरफ से बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं और इस जितने भी प्रोग्राम्स हुए हैं और जो जो लोग अपने अपने खेलों में अपने शोबे में फर्स्ट सेकंड थर्ड आए हैं उन्हें तो मुबारकबाद देते ही देते हैं लेकिन जो किसी वजह से इनाम हासिल नहीं कर सके हम उन्हें दुआएं देते हैं कि अल्लाह उनके मेहनत को इसी तरह जारी रखते हुए इनका वो इनाम हासिल माननीय पटेल मनपूर्वक शुभेच्छा जवळपास मी पाहतो तेव्हापासून तरी मला वाटते सहावी असताना तेव्हापासून पाहतो मी त्यांना जे स्पर्धा असतील ते हॉलिबॉलचे चांगले खेळाडू आहेत क्रिकेटर सुद्धा आहेत खेळामध्येच आहे कबड्डी पण खूप छान खेळतात ते आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकारणामध्ये एकदम उत्तम राजकारणी आहेत आणि सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा नेता आहे आमच्या परिसरातला त्यामुळे त्यांचा वाढदिवस करणं हे माझ्या मनापासून मला वाटते की मी करत राहायला पाहिजे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पहिल्यांदा तर मी आमचे संस्था अध्यक्ष माननीय मुनीर पटेल साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे जे काही प्रोग्राम करतो ते प्रोग्राम म्हणजे त्यांची परिसरातील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या कला गुणांना वाव मिळावा परिसरातील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या अंगातील जी काही का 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 कला आहे ही कला जवळपास त्यांना प्रदर्शित करण्याचं एक ठिकाण म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व काही स्पर्धा घेतो मग त्या त्यांच्या शारीरिक असतील मानसिक असतील किंवा त्यांचे त्यांच्या अंगातील जे काही विशेष कलागुण आहेत बौद्धिक कलागुण आहेत सामान्य ज्ञानसारख्या सारख्या स्पर्धा आम्ही घेतो बौद्धिक कलागुण त्याच्यातून जागृत होती त्यांचे राज्यस्तरीय समूह नृत्य स्पर्धा घेतो की ज्यामध्ये जवळपास नांदेड विलोली अहमदनगर एवढ्या दूर लातूर एवढ्या दूरून इथं येऊन पुन्हा आपलं परफॉर्मन्स करतात म्हणजे त्यांच्या कलांचा गुणांचा इथं या ठिकाणी दाखवतात त्यांचे विविध कलागुण त्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव मिळतो त्याचबरोबर जे काही विविध स्पर्धा आहेत मग त्या रांगोळी स्पर्धा असतील किंवा स्नो सायक्लिंग स्पर्धा असतील किंवा चित्रकला स्पर्धा असतील या सगळ्याच्या स्पर्धेच्या मार्फत विविध जे काही कलागुण आहेत विद्यार्थ्यांच्या अंगामधले जे सुप्त गुण आहेत त्यांच्या मुलांना या ठिकाणी वाव मिळतो आणि साहेब एक स्वतःच खेळाडू आहेत त्या कारणामुळे आम्ही दरवर्षी दोन तारखेला परंतु यावर्षी एक सामाजिक भान ठेवून त्यांनी की बाबा काही गोष्ट काही लोक या ठिकाणी येऊ शकत नाहीत परभणी या ठिकाणी इस्तिमाचा कार्यक्रम आहे पण त्यामुळे इथे येऊ शकत नाही म्हणून हा प्रोग्राम तीन तारखेला त्यांनी ठेवलेलं आहे आम्ही ठेवलेला आहे म्हणून त्यांच्या एक कलागुणांचा वाव म्हणून त्यांनी इथं तीन तारखेला आम्ही व्हॉलीबॉल सामने ठेवले दरवर्षी ठेवतो आणि याही वर्षी ठेवले यावर्षी आम्हाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुलांचं सहकार्य लाभलेलं आहे फार लांबून लांबून टीम आलेल्या आहेत दरवर्षी दहा पंधरा टीम येतात जवळपास पण यावर्षी समूह नृत्य या स्पर्धेसाठी जवळपास पंचवीस संघांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे आणि असा हा कार्यक्रम चालू आहे आमच्या एकंदर सांगायचं झालं की साहेबांचं जे काही राजकीयच अंग नसून तर सामाजिक सुद्धा अंग आहे जसं म्हटलं जातं की बाबा सामाजिक कार्य ऐंशी टक्के आणि राजकीय कार्य वीस टक्के अशा पद्धतीनं साहेब आमचे साहेब जे काही कार्य करतात त्यांच्या कार्यक्रम तुम्ही असेल की आम्ही जो काही प्रोग्राम घेत आहे सकाळपासून ते आतापर्यंत लोकांची रेग लागलेली आहे की विविध जे काही समाजाच्या विविध स्तरातून त्याचबरोबर एकच पक्ष नाही तर वेगवेगळ्या पक्षातून सगळे लोक या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत याचा अर्थ असा आहे की बाबा साहेबांचं व्यक्तिमत्वच असं आहे की एक चौफड व्यक्तिमत्व आहे आणि त्या अनुषंगानं साहेब साहेबांचा सा आम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हा जन्मदिवस साजरा करतो की ज्या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो सगळ्या परिसरातील लोकांना विशेष म्हणजे परिसरातले आज तुम्ही बघितलं की बा परिसरातील शेतकऱ्यांचा सन्मान केला म्हणजे फक्त विद्यार्थीच नाही तर परिसरामध्ये जे काही शेतकरी आहेत जे स्वतःचे पोट भरण्यासाठी शेतकरी आत्महत्या करतोय पण त्याच्यातूनही एक रस्ता काढून काही लोक शेती करतात आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी केलेला के आहे म्हणजे त्याचा अर्थ काय तर जवळपास जे काही लोक शेती करण्यासाठी अजून उद्युक्त व्हावेत असं त्यांचा विचार आहे लोकांनी आत्महत्या करू नये या विचाराला अनुसरून त्यांनी काय केलं की शेतकऱ्यांचा सन्मान केलेला आहे म्हणजे ह्या सगळ्या बाबी या ठिकाणी आम्ही करून घेतो आणि लोक त्याच्यासाठी हिरहिरी सहभाग घेतात सुद्धा आणि सगळ्या लोकांना सुद्धा माहिती आहे की साहेबांचा सा स्वभाव कशा पद्धतीचा आहे त्यानुसार आम्ही या ठिकाणी त्यांचा जन्मदिन साजरा करतो पुन्हा एकदा पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या ललकपूर्वक शुभेच्छा देतो आणि सांगतो धन्यवाद सर पाटील साहेबाला लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा ते आमच्या अध्यक्षच म्हणून आम्ही त्यांच्याकडे ते काम करत नाही सर तर ते परिवारातील सदस्य म्हणून आम्ही सगळेजण काम करतो दोन हजार दोन साली सर त्यांनी कृषी विद्यालय आणलेलं आहे त्यांचा उद्देश होता की या परिसरामध्ये शेतकरी वर्ग भरपूर आहे शेतकऱ्याच्या मुलाला जवळपास शिक्षण भेटलं पाहिजे त्या माध्यमातून इथे जवळपास सर दोन हजार दोन पासून प्रत्येक बॅचला साठ मुलं हे बाहेर पडतात ही जवळपास बावीसावी बॅच बाहेर आहे सर त्या माध्यमातून इथले ग्रामसेवक कृषी सेवक ते सीड कंपन्यामध्ये काही मुलांचे स्वतःचे दुकान आहेत सर तर एवढ्या मुलांना रोजगार हे फक्त पाटील साहेबांच्या संकल्पातून भेटलेला आहे म्हणून पाटील साहेबांना पुनश्च एकदा आमचं आयुष्य त्यांना लाभो एवढीच प्रार्थना करतो माझ्या